नमस्कार, लूप आर्टिस्टिक मराठी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पफ फ्लावर विणणार आहोत. याच्यापासून तुम्ही भरपूर काही Pinterestवरची गोष्टी बनवू शकता. मिरर, पर्स वगैरे. मी एक इथे मॅजिक सर्कल बनवून घेतला आहे आणि त्याच्यात 2 चेन टाकून घेतल्या. अशा प्रकारे आणि मी 10 सिंगल क्रोशे विणत आहे यामध्ये. जर तुम्हाला 6 पाकळ्याचं फूल हवं असेल तर तुम्ही 12 सिंगल क्रोशे टाकू शकता. इथे माझे 10 सिंगल क्रोशे कंप्लीट झाले. मी इथे स्लिप स्टिच टाकून घेत आहे. इथे मी उलन कट करून दुसरं उलन घेत आहे. जर तुम्हाला सेम कलरचा फूल हवा असेल पाकळ्या, तर तुम्ही त्याच उलन सोबत कंटिन्यू करू शकता. मी इथे पर्पल कलरचं उलन घेतलेलं आहे आणि इथे मी हे अटॅच करत आहे. त्यासोबत मी 3 चेन टाकून घेते पाकळी बनवण्यासाठी. 2, 3. त्या सेम स्टिचमध्ये मी आता पाकळी बनवायला सुरू करत आहे. 1, 2, 3. नेक्स्ट स्टिचमध्ये पुन्हा 3 टाकून घ्यायचे खांब. 1, 2, 3. आता हे लूप क्लोज करून घ्यायचं आणि पुन्हा 3 चेन टाकायच्या. 1, 2, 3. आता इथे एक सिंगल क्रोशे टाकून दुसऱ्या पाकळीची सुरुवात करायची 3 साखळ्या टाकून. 1, 2, 3. त्याच्या नेक्स्ट चेनमध्ये दुसरी पाकळी सुरू करत आहे मी आता. हे एक खांब, 2, 3. नेक्स्ट लूपमध्ये 3 खांब टाकायचे. 1, 2 आणि हे तिसरा. इथे मी लूप क्लोज करून घेत आहे आणि 3 चेन टाकत आहे. हा दोरा मी साईडचा कट करून घेत आहे. मी इथे तिसऱ्या पाकळीची सुरुवात करत आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या पाकळ्या विणून घेऊ.
इथे आपल्या सगळ्या पाकळ्या विणून झालेल्या आहेत. तर मी एक स्लिप स्टिच टाकून हे दोरा कट करून घेत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला याच्यात काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. थँक यू फॉर वॉचिंग व्हिडिओ.